नाशिकमधील गंजमाळ परिसरात भीमवाडी येथे असलेल्या म्हशीच्या गोठ्या धारकाने ट्रकमधून नवीन आणलेल्या म्हशी उतरवत असताना एका म्हशीने अचानक सैराट रूप धारण करून धडगूस घालत परिसरातील नागरिकांच्या घरांचे नुकसान करीत 2 महिलांना जखमी केले। त्यामुळे परिसरातील नागरिकांचा एकच गोंधळ उडाला। घटनास्थळी वेळीच भद्रकाली पोलीस ठाण्याचे पोलीस दाखल होऊन पोलिसांनी ट्रक ताब्यात घेतला। यावेळी या परिसरातून हा म्हशींचा गोठा इतरत्र हलवण्याची मागणी सचिन गायकवाड यांनी केली। आमची अशी मागणी की आज भीमवाडी इथे जे मध्यवर्ती जे गोठे तबिले हे वस्तीच्या हद्दपार पाहिजे। आज आम्ही वारंवार तक्रार देतो की आमच्या वस्तीत नको। आज असा प्रकार घडला की आज ती हे तबिल्यामधून एक म्हैस खाली करत असताना की एक म्हैस नाही का सुटून आज तिथं दोघांना एकदम म्हणजे मृत्यूशी झुंज कर आहे असे म्हणजे त्यांची प्रकृती एकदम गंभीर आहे। त्या 2 महिलांना लागलेलं आहे। त्या म्हशीने भरपूर गाड्याचं नुकसान केलेलं आहे। 5 ते 6 घरं उद्ध्वस्त केलेले आहे। तरी पण यांच्यावर कारवाई होत नाही। आम्हाला कॉर्पोरेशनला असंच म्हणणं आहे की आम्हाला तबिले आमच्या वस्तीच्या बाहेर पाहिजे। आज आमचे लहान लहान मुलं आज हे लोक का आमच्या मरण्याची वाट बघताय का? तर यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावा, अन्यथा आम्ही नाही का महापालिका समोर उपोषणाला बसू। आश्वासन दिलंय की यांच्यावर कठोर कारवाई होईल। आमची एकच मागणी की यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे। आमचा आवाज जर त्यांच्यापर्यंत पोहोचत नसेल तर मग त्यांना निवेदनाची भाषा नसेल समजलं तर आम्ही मोर्चा काढू। घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त मंगलसिंग सूर्यवंशी, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साजन सोनवणे, पोलीस निरीक्षक दत्ता पवार आदी उपस्थित राहून परिसरातील नागरिकांशी चर्चा केली। नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।